झोल मारू जायचं त्या काही आणि मुगला रिक्षा बेटा धरू को हा बरे आणि अनाथ आश्रमात ज्यांना मुजरे आम्ही मात्री बंडरी साहेब सुद्धा त्यांचे कळलो हा त्या आमच्या रिक्षा दोन येते बर बघपाना त्यांना बर बघपाना तुझ्या शिरा सुद्धा बोमले हुरूर जाईल मग हुरूर रे बायले चेल्या तुझे बायलेचं चाव हारे हा माकड मुक्या बायलेचे काजार म्हणजे 5 जण भुरगे आहे म्हाका आणि एक सवय जावपा आलो रे आज 3 दीस जाले बायलो ना आणि भुरगी नाही मरे सवय जावपा आलोले होय तू किती आता हजूर तुझी कुडी युरी न्हू यारे आणि तू आमच्या गव्हर्नमेंटाक कायदो लागणार रे लबूच भुरगी गव्हर्नमेंटाक कायदो हम दो हमारे दो हम दो हमारे दो आणि तू आणि कोण दो आहे ती सोजा जरा मायरी कोणाय बसता हा कोण सारे सारे कोण बसता मला कोण सांगू हम दो हमारे दो म्हणू हा तो बसता सांगू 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 हा त्याची कुडी युरी ना अरे मागे एक सांगू सांग तू तुझ्या भुरग्याक घेऊन पोलिओ घालून गेलो तू तुझ्या भुरग्याक घेऊन पोलिओ घालून गेलो का म्हणटा अबूल मुंग्यालो हा ना मुंग्यालो रे ना मुझ भाषे दिसत म्हणू त्याच आणि मागचोय रे मुख्या केस रे नूडल्स मरे हाता नूडल्स आणि हो कोणू कोण बेसन लाडू दिसता चोय का आता लॉरी के काम चालू जावं म्हणून आता लॉरी मासे शिर मागता का लॉरी येला असतो सोडी घ्यायला आहे ना मुंग्या नू आता एक सांगू किती भुरगी मिळायचे सो ते माझ्या कोणा सांगतो अरे 7 साइड फुटबॉल टुर्नामेंट जाता हे खेळोय हँडी त्यांका बाजरा मांगळ जास्त सुबेज घालूया म्हाका तू कोणा असता तुवें मेळटा म्हाका हिंगा अरे हा राव तू म्हाका एक सांगू कितें तुवें शिमगे बायले बिचयल्या कितें रे तुवें शिमगे बायले बिचयल्या ना तुगे बायलेचो चाव आहा हिंगा हा तू बायले तुका कोण आसा तू काजार कितें जाताय रे हा म्हाका सांगात तुमगे बायले घ्या तूच आहे मरे मुका किती जाताय तू काय जाऊ रे काय जाऊ हा माई आडदार पटकावला बायले जागा गोयता हा काय जाऊ होड्या बोले ना मरे वाटे का भोबे छाना भरी ना किती जाता तो मोठे बोल म्हणून करा ना हा सगळं झालं दोन येते गाडी अंगवाडी हा तू कोण आम्ही म्हणतो ना हा तू ना काही काय कोण कितू सुबेज दियो तोंडान हो तोंडान इतू सुबेज जायस पाय तोंडान कितू सुबेज जालो म्हणून सांगतो कोणा बरा पप्पू पायना कोणा असं हो गेलो किती रे किती पाड बदलले रे काय सकाळी घेऊ नका तू सकाळी जा हा पासच माहिती पडली रोड तुझे माई म्हणून गेले सोडी गेल्या तर मामी बोलले बघा घ्या सगळे आहे तिथं हॉलिक्स बॉर्नविटा सेरेलॅक्स स्लॅक्स सगळे पी रे कुठू जाय केल्या बरे केसो ऐक ना मयो हा काय हा बेदान काय दीपिका आणि होटू गेम मोठे दीपिका जुई एरिया कितको पट्टी अजून कोणाने बाहेर पडली हा बार पुढे अजून धोड फुटलो नाही आणि चुई कितको पट्टी त्यांका ओके बाबा पिये स्लोली बाबा स्लोली या स्लोली औस बाबा डोंट बाईट मम्मा डोंट बाईट हा स्लोली या डोंट हट मम्मा ओके या स्लोली नेक्स्ट या
दूध दिता किती दूध देता साळा तू लेडीज म्हणून लेडीज तिको दूध दिलो दूध देता अच्छा कोणा रे नंतर किता जाणटू मुगो रिक्षा सायडीतून मुगो मूत मारून गेलो गो किती मारून गेलो मूत मारू कोणाची दुर्गाची मागी मागी कोण एक बायल येईल मुगो कोणा बांधून कुर्ता घायनू याचे बाबा आणि बॅग मुगे रिक्षा दिल्या आणि गेल्या किती अय ती रिक्षा दिल्यान गेले ओय. मग तू तके दिपान रे भुरग्याची दामान दिपान रे ती गेली गो धावानू मग ती गेला तू दूध किती देत रे तू दी गे कशाला नाचो मग तू निकडा अरे तू किती देत रे त्या भुरग्याको अगं ती भुरग्यातून धावून गेलो मग तू काम कशाला तुझ्या दामान साहेबा हिने काय चालू ना उभी आहे तू चला निघेला पहिले पाठी कुठे सापोय नाचतो सारखे काय मापावले असं होता किती होते रस्त्या भुरग्या दूध देता हे आणि कमलेन दिपास आहे पण आम्हीच मदत करे किसा का सांगतो रे ये कोण ये ये तू गो साहेब हा सांगा की जाते आम्हाला रिक्षा तीन साईडी दोन नू मूत मारून गेलो रे हांव दुर्गाचे दुसरे पाठी सवाय कित्याक फायना हा हे मूत म्हणा का दुर्गाचे मूत मारून मेळपाना मुताचे दुरीक माय फाईन ना कित्याची किती मारी मुताचे दुरीक माय दुर्गाचे मूत मला फाईन हा हे कोण केले काही दे हे गव्हर्नमेंटने बीजेपीले किती माहिती एक बायल मरे इसको कुर्ता गायनेल मरे आम्ही दाखवून येल्या आणि याचे हड्या आणि बॅग लू मुगे रिक्षा दोन धावून गेल्या अशेच कोताय आंकवार असताना कुडीचो संबंध सोडाय पुढच्या मारताय आणि मागीर लोचे निंगा तिंगा सोडयताय झाडा म्हणा सोडाय घाटाला सोडाय होताय इनोसेंट भुरग्या म्हड्या झाप दिवडा माय बाय कोताय पाप आणि भुरगी दिताय झाप जाता त्या मागीर सूड हाताय कोण मुई हाताय मागीर येताय आणि पुलीस सांगताय मागीर हे पाप घेवन आम्ही मावताय पळटो माफ बोलना चढो चढो अशा तुझ चोई उगड्यांचोय चोई काय सापडला का मुचोई काही की झाले चढो तू कितको बरे नोड मावतेडे ते कळा वखत घालपाचे हा